मालेगावात बोगस बियाणं देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे। 25 दिवस होऊनही बियाणं उगवलेलं नाहीये। 2.5 एकरावरील कोथिंबिरीचं बियाणं उगवलेलं नाहीये। शेतकऱ्यांनी बोगस बियाणं आपल्याला विक्री केल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केलेला आहे। कृषी अधिकाऱ्यांनी ही दुर्लक्ष केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे। नुकसान भरपाई देण्याची मागणी हिसवाळ इथल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे। केंद्रावरून बुरकुणहून स्वार्थी कृषी केंद्र बियाणं आणलं होतं कोथिंबीरचं, ते उगलंच नाही सर। 25 दिवस झाले आजपर्यंत मी 20 दिवस वाट पाहिली। मी प्रत्येक अधिकाऱ्यांना हे देऊन आलेले, काही कारवाई झाली नाही कारवाई काहीच झालेली नाही। मी त्याच्याकडे पण गेलो, याच्याकडे कृषी केंद्राकडे, तो म्हणतो तुमच्याने काही होणार नाही माझं। मला अजून तो उलट दम देतो। काय मागणी तुमची? मला माझी भरपाई मिळायला पाहिजे पूर्ण शेतीची।